नमस्कार, मी भगवान शेलटे सिंधुदुर्ग लाईव्हच्या या विशेष मुलाखतीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय। कोकणात घर घेणे प्रत्येकाची इच्छा असते। असंख्य पर्याय कोकणात घर बांधण्यासाठी उपलब्ध आहेत। मात्र असं एक नाव आहे विल्बर्ट प्रॉपर्टीज। इतर अनेक पर्याय असून सुद्धा बहुसंख्य ग्राहक आज विल्बर्ट प्रॉपर्टीजकडे वळतात। आणि आज कोविड नंतरची बांधकाम क्षेत्राची काय परिस्थिती आहे आणि आजचा माहोल कोकणात घर घेण्यासंदर्भात कसा आहे या सर्वांशी आपण चर्चा करणार आहोत। आपल्या सोबत आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीचे दिनेश कुंभार सर स्वागत आणि त्याचबरोबर आहेत विल्सन पिंटू सर तुमचे स्वागत। सर सर्वप्रथम आपण इतर मुद्द्यांकडे येऊयात, पण माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे तो विल्बर्ट प्रॉपर्टीचा हा प्रवास कसा होता आणि किती वर्षापासून तुम्ही या मार्केटमध्ये आहात, काय सांगाल? विल्बर्ट प्रॉपर्टीज संदर्भात सांगायचं झालं तर आम्ही साधारण 15 ऑक्टोबर 2015 पासून सुरुवात केली आणि गेली 5 ते 6 वर्ष आम्ही या क्षेत्रामध्ये आहोत। विल्बर्ट प्रॉपर्टीज म्हणजे विल्बर्ट म्हणजे उज्ज्वल भविष्य या दृष्टीने आम्ही ते नाव ठेवलेलं आहे। समाजामध्ये वावरताना असं समजून आलं की लोकांना घर घेण्यासंदर्भात बरेच प्रश्न आहेत आणि त्यांची उत्तरे त्यांना एका ठिकाणी मिळत नाही आहेत। मग काही वेळा बिल्डरकडे जातात, तर काही मग त्यावेळी त्यांना फायनान्सचा विषय होतो किंवा असे वेगवेगळे प्रश्न येतात। तर त्यांना सगळी प्रोसेस एकाच ठिकाणी मिळावी आणि लोकांना आपल्या स्वतःच्या घरात जाता यावं, त्या दृष्टीने आम्ही विल्बर्ट प्रॉपर्टीची स्थापना केली। आणि मला सांगायला आवडेल की गेली 5-6 वर्षात आम्ही 250हून अधिक आमचे समाधानी ग्राहक याच्यामध्ये आहेत आणि रेफरन्स बिझनेस खूप आहे आमचा। आणि अगदी मुंबई पुणे या सिटीमधून अनेक लोकांनी आमच्याकडे घरं घेतलेली आहेत, शिवाय इथल्याही बऱ्याच लोकांना आम्ही घर देऊ शकलो आहे, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे। नक्कीच कुंभार सर, तुमच्याकडे प्रश्न आहे। आज बहुसंख्य लोक या क्षेत्रामध्ये आहेत, फक्त कुठेतरी कन्स्ट्रक्शन करतात आणि लोक ह्याच्यात आहेत, पण तुमच्या कामाचं स्वरूप पूर्णतः वेगळं आहे। तुमच्या कामाचं स्वरूप जर आमच्या प्रेक्षकांना ग्राहकांना काय सांगाल, कसं वेगळं आहे? जशी सुरुवात झाली तसं म्हणायला गेलं तर अपघाताने झाली, कारण प्रॉब्लेम्स होते आणि आम्ही नंतर अपघाताने या बिझनेसमध्ये आलो। सर ते कारण सांगा ना, काय कसं? नक्कीच, कारण थोडंच फायनान्शियल इश्यू झाले। मी जॉब करत होतो आणि नंतर फायनान्शियल फेस करत असताना विल्सनसारखा मित्र भेटला आणि आम्ही बिझनेस स्टार्ट केला। पण या बिझनेसमध्ये आल्यानंतर काही प्रॉब्लेम होते। मग हे प्रॉब्लेम्स काय आहेत, काय नेमकं कस्टमरला कुठे प्रॉब्लेम येतोय हे आम्ही फाइंड आउट केले। बरोबर। आणि घर घेण्यासाठी काही इच्छा असते, पण ती इच्छा फुलफिल होत नाही किंवा जसं पाहिजे तसं मनातलं घर, मग ते कॉम्प्रोमाइज कुठेतरी करावं लागतं आणि ते कस्टमरला कुठेतरी कॉम्प्रोमाइज न करता यावं आणि त्यातून सोल्युशन आपण चांगल्या प्रकारे कसं देऊ, मग ते प्रॉब्लेम्स काय असतील। मग कस्टमरला मेन प्रॉब्लेम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंटेशनला येऊ शकतो। जागा खरेदी करताना जागेचे डॉक्युमेंट्स कधी कधी क्लिअर नसतात आणि त्याच्यात फसवणूक होऊ शकते आणि इथे आम्ही सोल्युशन देण्याचा प्रयत्न केला। त्याच्यानंतर येतं प्रश्न क्वालिटीचा। बरोबर, क्वालिटीमध्ये आम्ही सोल्युशन देण्याचा प्रयत्न केला आणि हे करत असताना एक ग्राहकाबरोबरचं जे नातं आहे हे कुठेतरी आम्ही वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे आज आमच्याकडे जे काही कस्टमर आहेत हे सगळे सॅटिस्फाईड कस्टमर आहेत आणि त्याच्यामुळे एक रेफरल बिझनेस कुठेतरी आम्ही जनरेट करू शकलो। नक्की सर, तुम्ही प्रमोशनमध्ये सुद्धा आहात ना, प्रमोशन इतर प्रॉपर्टीचं सुद्धा करताय, ते एकंदरीत ते स्वरूप कसं आहे? सगळ्यात महत्त्वाचं असं असतं की प्रमोशन म्हणजे काय, एखादा प्रोडक्ट घेऊन ते मार्केटमध्ये येणं आणि त्याच्यासाठी असणारी जी इत्थंभूत माहिती आहे ती कस्टमरपर्यंत पोहोचवणं आणि त्या दृष्टीने ती पोहोचवताना कशा प्रकारे आपण पोहोचवू शकतो कस्टमरपर्यंत, ते मार्केटिंग टूल्स आम्ही यूज करतो आणि ते मार्केटिंग टूल्स वेगवेगळ्या प्रकारचे, अगदी ब्रोशरपासून म्हणजे असं म्हणता येईल की प्रॉस्पेक्ट लीड जनरेट करण्यापासून ते क्लोजिंगपर्यंत या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे मार्केटिंग टूल्स आम्ही यूज करतो। अरे वाह सर, आता पुढचा प्रश्न तुमच्या दोघांसाठी आहे। कोकणात एवढं निसर्गाने कोकणाला भरभरून दिलं आहे, म्हणजे जगात कुठेही नाही एवढं, इव्हन म्हणजे काश्मीरपेक्षाही कोकण सुंदर असं आहे असं म्हणतात, तरी पण अजून म्हणावा तसा एक प्रॉपर्टीचा वेगळा स्ट्रक्चर इथे डेव्हलप झालं नाही, लोकांचा म्हणावा तसा कल का निर्माण झाला नाही, असं का वाटतं? दोघांसाठी हा प्रश्न आहे। सांगायचं म्हणजे असं आहे की जर तुम्ही विचार केलात की एखादा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर करणं, सिंधुदुर्ग आपला पर्यटन जिल्हा आहे, पण त्या दृष्टीने पायाभूत सुविधा म्हणाल, रस्ते म्हणा किंवा या ज्या गोष्टी आहेत,
किंवा लोकांना येण्या जाण्यासाठी ज्या गोष्टी लागतात जशा गोव्यामध्ये आहेत किंवा केरळला आहेत, तर त्या धर्तीवर आपला तसा विकास न झाल्यामुळे बऱ्याचदा काय होतं की लोक येतात आल्यानंतर मग त्यांना तसं पायाभूत सुविधा मिळत नाहीत किंवा राहण्याच्या सुविधा मिळत नाहीत. बरोबर. त्यामुळे मग किंवा त्यांना व्यवस्थित माहिती एका ठिकाणी मिळत नाहीत, त्यामुळे कुठेतरी त्यांना जी माहिती न मिळाल्यामुळे ते परत येत नाहीत असं होतं. किंवा काही वेळा काही लोकांपर्यंत माहितीच पोहोचत नाही की आपल्याकडे सिंधुदुर्गामध्ये काही काही चांगल्या गोष्टी आहेत बरोबर. किंवा कुठची प्रेक्षणीय स्थळं आहेत किंवा तिथे गेल्यावर आपल्याला कसा आणि फील चांगला येऊ शकतो. इव्हन गोव्यापेक्षा आपले एवढे किनारे चांगले आहेत ते पण लोकांना माहिती नाही. तर ह्या गोष्टी कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहेत. आणि इथे दुसरी गोष्ट अशी आहे की जो पर्यटन उद्योग आहे तो पण खूप विकसित होणं गरजेचे आहे. चांगली हॉटेल्स येणं गरजेचं आहे बरोबर. किंवा त्याच्याशी आधारित ज्या गोष्टी असतील पर्यटनावर आधारित जे उद्योग आहेत ते मोठ्या प्रमाणात विकसित होणं गरजेचं आहे. आणि जर इथला उद्योजक उभा राहिला तर तो आणि 1000 लोकांना नोकरी देऊ शकतो, रोजगार देऊ शकतो आणि त्यातून या जिल्ह्याचा विकास होऊ शकतो. आणि त्याचा कुठेतरी जेव्हा लोकांचा इन्कम वाढेल त्यावेळेस तुमचा जे रिअल इस्टेट क्षेत्र आहे ते बरेचशा त्यात गुंतवणूक आहे तर ते उभं राहील. तर ह्या कुठच्या तरी गोष्टीचा तिथे संबंध आहे. सर नक्कीच सरांनी म्हटलं तसं कुठेतरी आपण जिल्ह्याला आपल्या जे चांगलं आहे ते दाखवण्यात कुठेतरी प्रमोट करण्यात कमी पडतो असं वाटतं. तुमचं वैयक्तिक काय मत आहे, काय सांगाल? नाही, वैयक्तिक असं मत आहे की आता बऱ्या प्रकारे आपण लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांचा कल वाढतोय इथे येण्याचा. अगदी महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा पर्यटक आहेत किंवा देशभराच्या बाहेरचे सुद्धा पर्यटक आहेत. बरोबर. पण रिअल इस्टेटमध्ये जसं आपण फोकस करतोय की इथे डेव्हलपमेंट झाली पाहिजे, अजून का नाही झाली आणि इनोव्हेशन्स काय असतील, तर त्या दृष्टीने आपण थोडेसे मागे आहोत. मग याची कारणं जर शोधली तर सगळ्यात महत्त्वाचं कारण असं होतं इथे मूलभूत सुविधा ज्या आहेत तिथे ते कुठेतरी आपण कमी पडलो. जसं की रस्ते आहे, आत्ता आपल्याकडे एअरपोर्ट झालं आहे चिपीचं, पण हे आत्ता सगळ्या गोष्टी होत आहेत, पण याच्या मागे अशा सुविधा नव्हत्या. दुसरी गोष्ट विचार केला तर आपला जिल्हा हा पर्यटनाचा जिल्हा आहे, त्याच्यामुळे बाकीचे इंडस्ट्रीयल झोन जो म्हणतो उद्योगधंदे हे येऊ शकत नाहीत. आणि त्याच्यामुळे उद्योगधंदे आल्यानंतर तिथे जी लोकवस्ती निर्माण होते म्हणा किंवा एखादं गाव किंवा टाउनशिप जिथे होते ती आपल्याकडे होऊ शकली नाही. आणि तिथे आपण कुठेतरी कमी पडलो. म्हणजे बाहेरचा एखादा जर एम्प्लॉई असेल आणि त्याला इथे यायचं असेल तर फक्त आपल्याकडे जे सरकारी नोकर आहेत तर अशीच लोक फक्त येतात. बाहेरच्या लोकांना स्कोप अजून भरपूर आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल तसं की म्हणजे पुण्यात जसं IT हब झालं तिथे एम्प्लॉईज सेटल होतात तसं, म्हणजे तसंच म्हणायचं आहे का तुम्हाला? हां, IT हब म्हणा किंवा इंडस्ट्रीयल म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपण कुठे असू तर तसंही काही आपल्याकडे आता स्कोप नाही आहे, कारण आपण पूर्णपणे फोकस हा पर्यटनावर केला आहे. पण एकंदरीत विचार केला तर पर्यटनावर पण काही देश उभे राहिले आहेत. बरोबर. जसं नेदरलँड असेल किंवा सिंगापूर असेल, आता दुबई होत आहे. तर आपल्याला अजून स्कोप आहे. आपल्याकडे जे काही साधन सामग्री आहे, नैसर्गिक संपत्ती आहे, याचा प्रकाश जो आपण कुठेतरी केला पाहिजे आणि त्याचा प्रसार करण्याची आज गरज आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे जे आपण काय अजून इनोव्हेशन्स जे आहेत आपल्याकडे त्याच्या दृष्टीने काय करता येईल तर आपल्याला भरपूर करण्यासारखं आहे, स्कोप आहे इथे. नक्कीच सर, तुमच्या आताच बोलण्यात 2 मुद्दे आलेत की आता कुठेतरी चिपीचा एअरपोर्ट होतोय आणि हायवेचा एक मुद्दा आला. म्हणजे आता कुठेतरी रस्ते अगोदरपेक्षा कुठेतरी चांगले डेव्हलप होत आहेत. याचा प्रभाव किंवा याचा चांगला परिणाम येत्या काळात दिसेल असं तुम्हाला वाटतंय? तुमचं काय वैयक्तिक मत आहे? नक्कीच, कारण कोणताही देश जो उभा राहतो हा मूलभूत सुविधांवर उभा राहतो. जर तुमचं रोड डेव्हलपमेंट झाली, फास्टेस्ट आपण एखाद्या ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी जात असू तर त्याचा आपल्याला बऱ्यापैकी उपयोग होतो. तो पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा करता येतो. आणि कोणतंही कम्युनिकेशन हे फास्ट असेल तर ती डेव्हलपमेंट होते. त्याच्या दृष्टीने जर विचार करतोय तर आज मुंबईचा जर आपलाच एखादा इथला नेटिव्ह माणूस असेल आणि त्याला जर सिंधुदुर्गात यायचं असेल तर तो दिवसादिवस आज येऊन जाऊन आपली कामं करू शकतो. आणि असं म्हणता येईल येणाऱ्या काळात जर आपण जसं की न्यू जर्सीमधून लोक न्यूयॉर्कला जसं अपडाऊन करतात तर तसं शक्य झालं तर सेकंड होम म्हणा किंवा फर्स्ट होम बाहेरसुद्धा आपण इथे अवेलेबल करू शकतो. आणि दुसरं असं आज बघायला गेलं तर शहरांमध्ये थोडंसं आजारपणाचं प्रमाण वाढलं आहे किंवा सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ताणतणाव वाढला. आणि जेव्हा आपण निसर्गाकडे जातो तेव्हा हा आपोआपच ताणतणाव कमी होतो. आणि त्या दृष्टीने आपण इथे मूलभूत सुविधा किंवा इनोव्हेशन्स काही करू शकलो तर त्या दृष्टीने सुद्धा आपण त्याच्यावर वर्कआउट करू शकतो. नक्कीच सर. सर अजून एक प्रश्न आहे की म्हणजे दोघांसाठी हा प्रश्न आहे की कोविड काळात म्हणजे बांधकाम क्षेत्र म्हणू शकत नाही की प्रत्येक क्षेत्राला त्याचा फटका बसला आहे.
अनेक क्षेत्रांना तर काही कंपन्यांना तर त्यांचे प्रोजेक्ट बंद करावे लागलेत. हा कोविड काळातला तुमचा अनुभव कसा होता? काय त्या काळातल्या ज्या घटना होत्या आणि आत्ता कुठेतरी आपण कोरोनातून बाहेर पडतोय, हा काळ कसा गेला आणि आता कुठे तुम्ही उभारी घेतात, या काळाबद्दल काय सांगाल? कोविड काळाचं म्हणायचं झालं तर असं आहे की कोविडमध्ये ऑलमोस्ट सगळा रिअल इस्टेट बिझनेस हा बऱ्यापैकी स्टॉपच होता. म्हणजे लोकच बाहेर पडू शकत नसल्यामुळे इन्क्वायरीज काय आल्या नाहीत आणि इन्क्वायरी काही न असल्यामुळे पुढे क्लोजिंग म्हणा किंवा फ्लॅट्स विक्री किंवा इतर जे आहेत बंगलो किंवा प्लॉट ते विक्री झाले नाहीत. मग त्याच्यानंतर फर्स्ट कोविड, त्याच्यानंतर सेकंडचं कोविडचं जे हे आलं, तर त्याच्यानंतर जेव्हा हळूहळू मार्केट ओपन व्हायला लागलं, या 2-3 महिन्यामध्ये असं झालं की मार्केट म्हणजे लोकांची जी मागणी आहे त्याच्यामध्ये काही प्रमाणात चेंज आले आहेत. बऱ्याचदा असं झालं की कोविडमध्ये मुंबईत लोकांना एका रूममध्ये राहावं लागलं. त्यामुळे असं झालं की त्यावेळी त्यांना काही जणांना फ्लॅटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची होती, तर ते आता बंगलोला किंवा प्लॉटला प्रेफरन्स देऊ लागले. तर अशा प्रकारे त्यांची मागणी आहे ती बदलली आहे आणि आता हळूहळू लोक बाहेर पडू लागले, तर तसं इन्क्वायरी जनरेट व्हायला लागले. पण आता हळूहळू कदाचित त्याच्यामध्ये आपल्याला चांगला रिझल्ट येऊ शकतो. आता येणाऱ्या काळात आपल्याला ते कळेलच. नक्कीच. तर सरांनी म्हटलं तसं, पिंटू सरांनी, की आता लोकांच्या काही डिमांड्स वेगळ्या आहेत. हो. काही लोकांना फ्लॅटमध्ये घर होतं, काही लोकांना बंगलो असतात. लोकांच्या डिमांडनुसार विल्बर्ट प्रॉपर्टी आपले कन्स्ट्रक्शन किंवा त्यांचे काय प्रोजेक्ट आहे ते डेव्हलप करते की त्यांच्या सूचनांचा विचार करते का? काय सांगाल? निश्चितच, जसं आता विल्सनजी म्हणाले तसं किंवा आपण जो प्रश्न विचारला त्या अनुषंगाने असं बोलता येईल की कोविड काळामध्ये बऱ्यापैकी सगळेच सेक्टर म्हणा किंवा देशसुद्धा आपला बॅकफूटवर आला आहे. बरोबर. आणि पूर्णपणे डिमांड्स पूर्णपणे चेंज झाल्या आणि लोकांच्या गरजा ज्या होत्या त्यापेक्षा ज्या पूर्वीच्या गरजा होत्या आणि आताच्या गरजा यामध्ये भरपूर तफावत झाली आहे. जसं विल्सनजी म्हणाले तसं की शहरामध्ये लोक एकाच रूममध्ये कोंडल्यासारखे राहिले आणि त्यांना मग जेव्हा हे लॉकडाऊन संपलं तर आपल्याला कुठेतरी आपलं स्वतःचं घर असलं पाहिजे आणि ते मोकळ्या वातावरणात असलं पाहिजे असं वाटू लागलं. आणि निश्चितच लोकांना मग आपल्या गावाकडची ओढ लागली आणि त्याच्यामुळे काही जी लोक मुंबईमध्ये स्टे करत होती किंवा तिकडे स्थायिक होती ती लोक पुन्हा एकदा आपल्या गावाकडे आली. आणि त्यांना मग इथे आल्यानंतर मग काय, मग इथे आल्यानंतर आपल्या शेतामध्ये आपण जिथे आपण आपलं घरसुद्धा बांधू शकतो आणि तिथे शेती करून सुद्धा आपण एक आपलं जीवनमान उंचावू शकतो, अशा नवीन संकल्पनेतून लोक जायला लागली. आणि आज जर पाहिलं तर पूर्वीचा जो कस्टमर होता किंवा पूर्वीचा जो ग्राहकांचा कल होता तो आता पूर्णपणे स्वतःची मोकळी जागा आणि घराच्या अवतीभोवती स्वतःचं एक म्हणजे परस असावं, असं त्यांना परसबाग असावी आणि त्यातून नक्की झाडं असावीत आणि त्यातून आपण काहीतरी उत्पन्न घेऊ शकतो, इथपर्यंत लोकांचा कल गेला आणि तो वाढतोय आता कल. आणि त्याच्यामुळे निश्चितच ज्या लोकांच्या गरजा किंवा ज्या मागण्या वाढत आहेत त्यानुसार जर आम्ही आपल्याला एक डेव्हलप करू शकलो आणि त्या दृष्टीने काही देता आलं तर त्या दृष्टीने सुद्धा आमचा विचार चालू आहे आता आणि काय देऊ शकतो यावर विचारमंथन चालू आहे. नक्कीच. सरांनी म्हटलं तसं की ग्राहकांना हवं तसं देऊ शकता. या सगळ्या गोष्टी अगदी बरोबर आहेत, पण एक महत्त्वाचा मुद्दा येतो की बजेटचा. बरोबर. एक मला घर घ्यायची इच्छा असेल पण माझ्याकडे फायनान्शियल तेवढा सपोर्ट नसेल तर लो बजेटसाठी किंवा थोडंफार इन्कम आहे आणि त्यांना घर घ्यायचं आहे, कुठेतरी कमी पडत आहेत, अशांसाठी विल्बर्ट प्रॉपर्टीचे काही प्रयोजन आहे का भविष्यात किंवा काय करू? आम्ही जे मार्केटमध्ये जे आलो तोच ह्या वर्गाचा आणि कुठेतरी मिडल क्लास लोकांचा विचार करून आलो. कारण आम्ही ज्यावेळी मार्केटमध्ये आलो त्यावेळी असा विषय होता की जे अपर मिडल क्लास आहेत किंवा जे श्रीमंत वर्ग आहेत ते इन्व्हेस्टमेंट करत होते. ऑफकोर्स त्यांना तसा काही प्रॉब्लेम नव्हता. तर घर घेण्याला प्रॉब्लेम कोणाला यायचा की मध्यम वर्ग म्हणा किंवा थोडासा लोअर क्लास आहेत त्यांना. तर आम्ही येतानाच असं हे केलं की ह्या वर्गाला आपण कसं जास्तीत जास्त घर देऊ शकतो, घर प्रत्येकाचं असावं असं आमचं आधीपासूनच हे ध्येय आहे. तर त्याच्या दृष्टीने आम्ही काय करता येईल याच्यावर आम्ही विचार केला. मग आम्ही बऱ्याच बँका म्हणा किंवा फायनान्स म्हणा त्यांच्याशी टायअप केले. त्यांना जे डाऊन पेमेंट द्यावं लागतं तर त्याच्यामध्ये काही करता येईल का किंवा लो बजेट घरं देता येतील का, या सगळ्याचा विचार करून आतापर्यंत आम्ही म्हणजे जशी लोकांची डिमांड होती किंवा लोकांना जशी घरं पाहिजे असते अगदी आम्ही लो बजेटपासून अगदी प्रीमियम बजेटपर्यंत अगदी आम्ही म्हणजे फ्लॅट वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही आमच्याकडे तुम्हाला पाहिजे तसं मिळू शकतो. त्याच्यानंतर बंगलो, रो हाऊस आणि NA प्लॉट्स आणि सगळं
क्लिअर टायटल, म्हणजे ह्याच्यामध्ये डॉक्युमेंटेशनचा काही प्रश्न नाही. एकदा तुम्ही आमच्याकडे आलात आणि तुम्ही फक्त म्हटलात की मला घर घ्यायचं आहे, तर आम्ही एवढ्यापासून तुम्हाला विचारतो की नक्की तुम्हाला घर कशासाठी पाहिजे, नक्की तुमची गरज काय आहे, तुमची गरज ओळखण्यापासून तुम्हाला कसं पाहिजे, म्हणजे तुमच्या मनात जसं घर आहे ना तसं आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यासाठी जेवढे 100हून अधिक टक्के जितकं देता येईल तेवढे आमचे प्रयत्न असतात. आमची माणसं असतात पहिल्यापासून, स्टार्टिंगपासून तुम्ही राहायला जाईपर्यंत तुम्हाला सपोर्ट करायला आमची माणसं सगळे तुमच्यासाठी असतो. आणि तोच एक आमचा मेन हे आहे, वैशिष्ट्य आहे. नक्कीच. तर कुंभार सर, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. सरांनी म्हटलं की सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुमची टीम ती सहकार्य करते, पण सर या क्षेत्रात एक महत्त्वाचा मुद्दा आणि तो कळीचा मुद्दा ठरतो येते की ह्या क्षेत्रात बहुसंख्य ग्राहकांची फसवणूक केली जाते. कधीतरी त्या कन्स्ट्रक्शन होता त्या परवानग्या नसतात, लिगल परवानग्या नसतात, आणि अशात कुठेतरी ग्राहक भरवला जातो. हे सगळं म्हणजे मोठ्या प्रमाणात मध्यंतरीच्या काळात फोफॉलो होतं आहे. यावरती आता नियंत्रण आहे का, आणि याकडे तुम्ही कसं बघताय? निश्चितच हा जसं आपण म्हणालात तर ह्या फसवणुकीचा एक काळ होता, आणि आत्ताच्या या काळामध्ये तशी मोठ्या प्रमाणावर फसवणूक शक्य नाही आहे. कारण महारेरा गव्हर्नमेंटने एस्टॅब्लिश केलेला आहे, आणि त्याच्यामुळे ग्राहकांना एक आधार मिळतो, आणि अशा प्रकारच्या फसवणुकी आता केल्या जात नाहीत. पण जेव्हा आपण एखादं वस्तू घेतो किंवा एखादं घर म्हणून घेतो, आणि ती जेव्हा आपण घेत असतो तर पूर्ण आयुष्याचं भांडवल जमा करून आपण ते कुठेतरी इन्व्हेस्ट करतो, आणि त्यामुळे त्या ज्या इन्व्हेस्टमेंट आहे जी आपण केलेली आहे आणि त्याला पूर्णपणे न्याय मिळावा या दृष्टीने आपल्याला काय करता येईल, या दृष्टीने विल्बर प्रॉपर्टीज काम करता येईल. म्हणजे पैचा हिशोब त्याला जर ग्रोथचा विचार करत असेल त्यानुसार त्याला मिळेल, या दृष्टीने विल्बर प्रॉपर्टीज विचार करते. आणि या पैसे इन्व्हेस्ट केल्यानंतर त्याला मोठ्या प्रमाणावर त्याचं सॅटिस्फॅक्शन असावं, आणि कुठे आपण चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्ट केलं नाही यासाठी विल्बर प्रॉपर्टीज 17 वेगवेगळे चेकिंग पॉईंट्स आहेत. जसं डॉक्युमेंटेशनपासून त्याला कन्व्हिन्स डीड होईपर्यंत जर आपण बिल्डिंग अपार्टमेंटमध्ये जातोय तर त्या ठिकाणी आपण या सगळ्या वेगवेगळ्या चेकिंग पॉईंटनुसार त्याला एक कुठेतरी कॉन्फिडन्स देत असतो कस्टमरला. नक्की सर. आता विश्वासाचा एक मुद्दा आला, म्हणजे तुमची तर स्लोगनच आहे ती घर प्रत्येकाचं, नातं विश्वासाचं. हा प्रश्न दोघांसाठी सर आहे, पिंटू सर आणि तुमच्यासाठी. हा विश्वास तुम्ही एवढ्या वर्षात कसा कमावला, आणि हा प्रवास आणि विश्वासाबद्दल काय सांगाल? म्हणजे ती कसं एकदम तुम्ही ग्राहकाच्या हृदयाला कसा हात घातलात आणि तो ग्राहक तुमच्यापर्यंत शेवटपर्यंत कसा टच राहिला, आणि एखादा सॅटिस्फाय ग्राहक जेव्हा समाधानी होतो तेव्हा तो अनेक रेफर तुम्हाला करतो, हे सगळं चक्र कसं चाललं, काय सांगाल याबद्दल? दोघांसाठी प्रश्न. निश्चितच, कारण यावरतीच एखादा बिझनेस उभा राहतो. तुम्ही कसं प्रामाणिकपणे आपल्या ग्राहकांना समाधानी करता, आणि ती प्रामाणिकता जोपासता आली पाहिजे. आणि याच्यावर आम्ही पहिला फोकस ठेवला की आम्ही दोघंही जण एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आहोत, आणि इथे येत असताना सगळ्यांना आपण कसं समाधान देऊ शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी होती ती प्रामाणिकता. ही प्रामाणिकपणे कसं करू शकतो, आणि या प्रामाणिकतेला साथ देताना दुसरं असं म्हणता येईल की नाविन्याची जोड कशी देता येईल, इनोव्हेशन्स काय आहेत. आजच्या एका डेव्हलपमेंटकडे जातो किंवा एक ग्रोथ घेऊन जातो, विचार करतो. आज जे पूर्वी गव्हर्नमेंट जॉब करणारे होते त्यांची मुलं आज IT सेक्टरमध्ये आहेत, जे IT सेक्टरमध्ये आहेत ती फॉरेनला सुद्धा आहेत, आणि त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा कल असतो, अरे आम्ही फॉरेनमध्ये हे बघितलं. आज दुबईमध्ये जर बघितलं तर दुबईच्या कन्स्ट्रक्शन्स वेगवेगळे आहेत, तिथलं घर वेगळं आहे. जर आपण जर्मनमध्ये जातोय तर जर्मनमधलं कल्चर वेगळं आहे, जर आपण US मध्ये जातो US मधलं कल्चर वेगळं आहे. पण या सगळ्याचं कुठेतरी जास्त नाही पण थोडंफार प्रमाणात जर आपण इनोव्हेशन करू शकलो, आणि तिथलं काही जे चांगलं आहे ते चांगलं आपण इथे यूज करू शकलो, तर त्याचाही आम्ही हात धरला आणि आजपर्यंत पुढे आलो. आणि त्याच्यामुळे विल्बर प्रॉपर्टीज म्हणजे तसं बघितलं तर काही वेगळं नव्हतं. जे सर्वसामान्य करत होते, जे सिंधुदुर्गात जे चालत होतं तसंच आम्ही एस्टॅब्लिश झालो होतो. पण आज बघताना एक ब्रँड म्हणून जेव्हा बघितलं जातं, अरे नाही विल्बर प्रॉपर्टीज काहीतरी वेगळं करते, कस्टमरसाठी वेगळं आणते. हे आता आम्ही समृद्ध वास्तू योजना आणली. ही योजना आणत असताना याच्यासाठी ग्राहकांना काय फायदा होईल या दृष्टीने विचार केला, आणि सर्वसामान्य ग्राहक कसा बाहेर येईल त्या दृष्टीने विचार केला. दुसरी गोष्ट, आजचा जर कोविड काळानंतर जर विचार केला तर इथल्या आत्ता येणाऱ्या इन्व्हेस्टरला, आत्ता येणाऱ्या ज्याला खरंच गरज आहे घराची, त्याला आपण काय देऊ शकतो त्या दृष्टीने विचार केला. म्हणजे जेव्हा जेव्हा काळाची पावलं पुढे पडत होती त्याचे आम्ही कास पकडले, आणि आज आम्ही पुढे आहोत. आणि त्याच्यामुळे दुसरी गोष्ट, ही कास जरी पकडली असली तरी सगळ्यात महत्त्वाचा लोकांचा विश्वास का आमच्यावर बसला, की नाही
आज आम्ही जे इन्व्हेस्ट करतोय, चला बिंदास्त लोकांनी आमच्याकडे पैसे दिले, अगदी विश्वासाने दिले आणि त्याला किती वर्ष गेली तरी तिथे धक्का नाही लागला त्या विश्वासाला. आणि हा विश्वास तसाच सगळ्यात मेहरबानी आमच्यावर त्यांचा हा विश्वास आहे आणि त्या परमेश्वरावर सुद्धा आमचा विश्वास आहे. नक्की. तर तुमच्याकडे येण्यापूर्वी सरांना तर तुमच्या आता बोलण्यात एक मुद्दा आला आहे एका कुठच्या तरी नवीन प्रोजेक्टचा. मला वाटतं आमचे ग्राहक इच्छुक असतील तो ऐकण्यासाठी, त्याच्याबद्दल एकदम थोडक्यात. नक्की आम्ही एक योजना आणली आहे मार्केटमध्ये. समृद्ध वास्तू योजना आहे. समृद्ध वास्तूमध्ये आम्ही काय करत असतो तर ग्राहकांना बँक लोन झाल्यानंतर, कर्ज सुविधा उपलब्ध झाल्यानंतर जो त्याला EMI बसतो, महिन्याचं व्याज जे द्यायचं असतं, त्याचं 5 वर्षाचं महिन्याचं व्याज हे विल्बर्ट प्रॉपर्टीजकडनं पे केलं जातं. आणि त्यामध्ये क्रायटेरिया असा आहे की आम्ही एक त्याचा स्लॉट ठरवला आहे. जर आम्हाला म्हणजे एक टेम्पटेटिव्ह डेट असते आणि त्यालाच फक्त तो सेल केला जातो समृद्धी वास्तू. आणि त्यानुसार फक्त आम्ही महिन्याला 10 कस्टमर्सना आपण त्या योजनेअंतर्गत घर देत असतो. नक्की सर, क्या बात आहे. तर सरांच्या बोलण्यात आलं की प्रामाणिकपणा आणि विश्वास, म्हणजे सर म्हणाले तसे की तुम्ही मध्यमवर्गीय कुटुंबातून आले, मध्यमवर्गीयांची काही जी दुःख असतात त्यांच्या समस्या त्या तुम्हाला माहिती आहेत. प्रामाणिकपणा आणि विश्वास याच्यावरती विल्बर्ट प्रॉपर्टी आज मोठी झाली, तुम्ही काय सांगाल? हा सांगायचा मुद्दा म्हणजे कसं की आम्ही जेव्हा बिझनेसमध्ये आलो त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं जसं की त्यावेळी असं होतं की जो मध्यमवर्गीय आहे कस्टमर किंवा जो त्याच्या निम्न वर्गाचा कस्टमर आहे तो कधी घर घ्यायचा विचारच करायचा नाही. म्हणजे आज सिंधुदुर्गाचा तुम्ही जर विचार केला तो बिल्डरला बघूनच अरे बापरे एवढं मोठं मग कसं बजेट माझं ते होणारच नाही ते नाही. तर आम्ही पहिल्यांदा काय केलं की असं काही त्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो आणि त्या लोकांना घरं दिली, त्यांचा विश्वास आम्ही कमवला आणि त्या विश्वासावर आणि मग त्याच्यानंतर रेफरन्स बिझनेस येत केला. आणि आमची अशी प्रोसेस आहे पहिल्यापासून शेवटपर्यंत की इव्हन तुमच्या 1 रुपयाचा तुम्हाला हिशोब दिला जातो, सगळे डॉक्युमेंटेशन तुम्हाला क्लिअर दाखवले. बऱ्याचदा लोकांना डॉक्युमेंटेशन समजत नाही, वेगळे दाखवतात आणि समजत नाहीत बऱ्याचदा. तर आम्ही त्यांना समजावून सांगतो हे असं आहे ते तसं आहे, सगळे डिटेल त्यांना समजावून दिले जातात. त्याच्यासाठी आमचा माणूस आहे तो कायम त्यांना आम्ही मदत करतो. त्यांची लोनची प्रोसेस पूर्णतः आमच्याकडून त्यांना मदत म्हणून केली जाते फ्री ऑफ कॉस्ट. त्याच्यानंतर त्यांचं जे ॲग्रीमेंट आहे त्याला पण आम्ही पूर्ण मदत करतो. पूर्ण त्याला ॲग्रीमेंटची कॉपी देण्यापासून सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यानंतर तो राहायला जाईपर्यंत ज्या सर्व सेवा आहेत किंवा राहायला गेल्यानंतरही काही जणांचे प्रॉब्लेम आहे ते पण सगळं पूर्णपणे म्हणजे तुम्ही स्टार्टिंगपासून एंडिंगच्या नंतरही आम्ही सेवा देतो. आणि हा कुठेतरी इतक्या वर्षांचा जो विश्वास आहे आणि जी ही प्रामाणिकपणा आहे ती लोकांना आवडली आणि त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला असं आहे. नक्कीच सर, आपला वेळ संपत आला. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतोय, भविष्यात विल्बर्ट प्रॉपर्टी आपल्या ग्राहकांना काय देणार किंवा विल्बर्ट प्रॉपर्टी भविष्यातील प्लॅन काय आहेत थोडक्यात? निश्चितच जेव्हा एखादा बिझनेस उभा राहतो तर त्याचं एम्स काय आहे, त्याचं पुढचं डेव्हलपमेंट ग्रोथ कशी असणार आहे यानुसारच उभं राहतं. आणि आमचा जो एम आहे पुढच्या 5 वर्षात 60,000 घरं द्यायची आहेत. आणि त्यानुसार आम्ही म्हणजे आज अभिमान या गोष्टीचा वाटतो की आम्ही एस्टॅब्लिश झालो कणकवलीसारख्या एका सर्वसामान्य खेड्यात किंवा गावात. तसं फार मोठ्या पायाभूत सुविधा नव्हत्या आणि या ठिकाणी पण आज आम्ही आमच्या एम्प्लॉईजला म्हणजे अभिमानाची गोष्ट अशी आहे की मुंबई पुण्यामध्ये IT सेक्टरमध्ये जेवढा सॅलरी पे केली जाते त्याचीच सॅलरी मी माझ्या एम्प्लॉईजला देते. हा अभिमान केव्हा जागृत झाला तर लोकांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आणि त्याच्यामुळे आम्ही पुढच्या येणाऱ्या 5 वर्षाचं जे नियोजन आहे तर 60,000 घरं. मग आता सिंधुदुर्गातून पुढे रत्नागिरीमध्ये आमचे प्रोजेक्ट्स आहेत, त्यानुसार गोव्यामध्ये सुद्धा आहेत आणि अजून आम्ही नवीन काही कोकणामध्ये आणखी काही इनोव्हेशन्स देता येतील यानुसार विचार करतो. आणि निश्चितच 60,000 घरं देता कशी येतील त्याच्यासाठी आमची स्ट्रॅटेजी आहे आणि त्यानुसार आम्ही प्लॅन करतो आहे. नक्कीच सर, खरं तर विल्बर्ट प्रॉपर्टी हे नाव फक्त सहजासहजी झालं नाही तर प्रचंड मेहनत, विश्वास आणि महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिकपणा. आज प्रामाणिकपणावरतीच विल्बर्ट प्रॉपर्टी आज मोठ्या प्रमाणात जे रोपटं छोटं लावलं होतं कुंभार सरांनी आणि पिंटू सरांनी त्याचा वृक्षवृक्ष झाला आहे. आणि जेव्हा घर घ्यायचं येतं एखाद्या ग्राहकाला तेव्हा एखाद्या त्या लिस्टमधलं पहिलं नाव विल्बर्ट प्रॉपर्टी असतं. यावरूनच आपण लक्षात घेऊ शकतो की हा एक केवढा मोठा ब्रँड झाला आहे. भविष्यात या दोघांनाही आमच्या सिंधुदुर्ग लाईव्ह टीमकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि या विल्बर्ट प्रॉपर्टीची अशीच भरभराट हो आणि वटवृक्ष अजून बहरो. सिंधुदुर्गाबाहेरही यांचे मोठे प्रोजेक्ट होत ही शुभेच्छा सर सांगतो. आमच्या स्टुडिओत आला खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. थँक्यू.